आज आपण मुगाचे लाडू बनवणार आहोत। हे लाडू आपण जास्त दिवस टिकणारे बनवणार आहोत। पाणी किंवा दूध वापरलं तर हे पदार्थ सहसा खराब होतात, टिकत नाही, म्हणून आपण यात पाणी किंवा दूध वापरणार नाही आहोत। तर हे मुगाचे लाडू आपण मूग असतात ना, हिरवे मूग, तर त्याची डाळ घेतलेली आहे सालवाली, आणि ती सालवाली डाळ आपण स्वच्छ पाण्यात धुतली, सुकवली, 6 ते 7 तास आपण चांगली सुकवली ती, आणि त्यानंतर ती भाजून घेतली आहे। थोडी 5 ते 7 मिनिटांवरती चांगली भाजून घ्यायची आहे, आणि ती भाजून झाल्यावर मग ती थंड होऊ द्यायची। ती थंड झाल्यानंतर मग ती मिक्सरला लावायची, आणि त्याचं असं रवाळ असं पीठ काढायचं। त्याचं बारीक पीठ असेल तसं टाळ्याला तो लाडू चिकटतो, त्याच्यामुळे आपण त्याचं रवाळ पीठ काढणार आहोत। आता आपण लाडवासाठी लागणारे साहित्य आपण बघणार आहोत। आपण 2 कप मुगाची डाळ घेतली होती, तर त्याचं हे पीठ झालेलं आहे। 1.5 कप आपण गूळ घेतलेला आहे, ते बारीक करून घेतलेलं आहे गूळ। तूप घेतलं आहे, अर्धा कपपेक्षा थोडंसं जास्त लागणार आहे। इथे चारोळी, काजूगर आणि बदाम त्याचे आपण काप घेतलेले आहेत, आणि जायफळ आपण किसून घालणार आहोत। आता आपण आधी हे भाजायला घेऊया। तूप वितळलंय, आता आपण त्याच्यात काजू, बदाम आणि चारोळी टाकतो। ते जरा परतलं, मंद गॅसवरच परतायचे। आता आपण यातच पीठ घालणार आहोत। आपण मूग डाळ चांगली भाजून घेतली आहे ना, त्यामुळे 2 ते 3 मिनिटं आपण फक्त हे पीठ भाजून घेणार आहोत। आपण हे पीठ सतत ढवळत राहणार आहोत, आणि मंद गॅस असला पाहिजे, नाहीतर खाली लागेल ते। डाळ चांगली भाजल्यामुळे त्याला असा खमंग वास येतो मुगाच्या डाळीचा। आता हे पीठ चांगलं भाजून झालंय, आता आपण गूळ वितळायला घेऊया। गॅस बंद करू। आपण गॅस चालू करणार आहोत, त्यात थोडं तूप घालणार, त्यात आपण हे गूळ घालणार आहोत। गूळ आपण गुळाचा पाक बनवणार नाही आहोत, फक्त आपण वितळायचं आहे गूळ। हे मंद गॅसवरच करायचं आहे। गूळ वितळलंय, तर आपण त्याच्यात जायफळ पूड टाकूया, अशी किसून टाकूया। आता गॅस बंद करूया, आणि त्यात ते पीठ भाजलेलं आपण टाकणार आहोत। गॅस बंद करायचा आहे, नाहीतर खाली ते लागणार। हे असं मिक्स करून घ्यायचं आहे, आणि थंड झाल्यावर आपण ते लाडू वळायला घेणार आहोत।
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं अम्माज रेसिपीजला सबस्क्राईब